आज आशा भोसले यांचा 87वा वाढदिवस आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपला वाढदिवस कुटुंबासह साजरा केला. आज जगभरातील फॅन्स त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आशा त्यांच्या सदाबहार इनवर टाकूयात एक स्पॉटलाइट. त्यांचा सूर म्हणजे कधी मुक्त कंठाने केलेली सुरांची उधळण तर कधी समुद्राप्रमाणे उधाणलेला स्वर, क्षणात झिंग आणणारा कसदार आवाज, हसता हसता गाणं आणि गाता गाता हसणं. एक अष्टपैलू गायिका, एक उत्कृष्ट परफॉर्मर आणि एक कणखर स्त्री अशी कितीतरी रूप आशाताईंमध्ये सामावली. मास्टर दीनानाथ मंगेशकरांकडून मिळालेला संगीताचा वारसा त्यांच्या या कन्येने जोपासला. लता मंगेशकर यांच्यासह आशाताईंनी सुरांवर हुकूमत गाजवली, शास्त्रीय संगीतावर प्रभुत्व मिळवत पाश्चिमात्य संगीताची आवड जोपासत या स्वराशाने संगीताचं अवकाश गडाणून सोडलं. माझं बाळ या सिनेमासाठी आशाताईंनी पहिलं पार्श्वगायन केलं आणि संगीत विश्वास जन्म झाला तो एका स्वराशेचा. संगीतकार दत्ता डावजेकर यांनी आशाताईंना पहिल्यांदा प्लेबॅक सिंगर म्हणून गाण्याची संधी दिली. त्यानंतर त्यांनी हिंदी सिनेमात प्लेबॅक म्हणून गायला सुरुवात केली. विमल रॉय यांचा परिणिता आणि राज कपूर यांच्या गुड पॉलिश सिनेमातील गाण्याने आशा भोसले हे नाव इंडस्ट्रीमध्ये चर्चिले गेलं. तर बी आर चोप्रा यांच्या नया दोरी या सिनेमातील गाण्याने आशा भोसले यांना नवी ओळख मिळाली. त्या सिनेमातील गाणी हिट ठरली आणि संगीतातला एक नया दौर रसिकांना पाहायला मिळाला. ओ पी नय्यर यांचं संगीत आणि आशा भोसले यांचा आवाज यामुळे नवं सांगीतिक पर्व संगीत विश्वात पाहायला मिळालं. खरं तर त्या काळात ओ पी नय्यर यांनीच आशाताईंना एक गायिका म्हणून ओळख दिली. यानंतर या दोघांनी मिळून अनेक हिट नंबर्स दिले. आशाताई आपल्या गाण्यातून वैविध्य दाखवत होत्या आणि ही नजाकत रसिकांना भारावून टाकत होती. मात्र कालांतराने आशा भोसले आणि ओ पी नय्यर यांच्यात मतभेद झाले आणि ही जोडी तुटली. आशाताईंच्या आवाजाचा सर्वात जास्त उपयोग जर कोणी करून घेतला असेल तर ते आर डी बर्मन यांनी. तिसरी मंदिर हा सिनेमा म्हणजे आशाताईंच्या आयुष्यातला सर्वाधिक महत्वाचा टप्पा. पंचमदांचं संगीत आणि आशाताईंचा आवाज यामुळे एक रॉकिंग इनिंग सिनेसृष्टीत पाहायला मिळाली. या दोघांनी मिळून कॅबरे सॉन्गचा एक नवा ट्रेंड सिनेसृष्टीमध्ये आणला. पंचमदा आणि आशाताईंनी मिळून भारतीय संगीतात पाश्चिमात्य संगीताची जादू आणली. 80च्या दशकात आशाताईंचा आवाज बस छा गया. आशाताई आणि खय्याम यांच्या गीतांनी सुमधुर गीतांची मेजवानी रसिकांना मिळाली. या सिनेमातील गीतासाठी त्यांना पुन्हा एकदा नॅशनल अवॉर्ड मिळालं. बप्पी लहरी यांच्यासहही आशाताईंनी अनेक उडती गाणी गायली. आशा भोसले यांनी अनेक गायकांसह गाणी गायली. मोहम्मद रफी, मुकेश, मन्नाडे, किशोर कुमार यांच्यासह अनेक गीतं गायली. एच डी बर्मन, कल्याणजी आनंदजी, ए आर रहमान अशा कितीतरी संगीतकारांसह आशाताईंनी गाणी गायली. हिंदी सिनेसृष्टीमध्ये अभिनेत्री बदलत गेल्या, संगीतकार बदलत गेले, मात्र आशाताईंचा आवाज आजही तितकाच तरुण आहे. हिंदीसह मराठी सिनेमांमध्ये आशाताईंचे दैवी सूर बरसले. मराठीमध्ये सी रामचंद्र, सुधीर फडके, श्रीधर फडके, यशवंत देव, हृदयनाथ मंगेशकर अशा संगीतकारांसह अवघड मात्र तितकी सुमधुर गीतं त्यांनी गायली. आशाताईंनी शब्दप्रधान गायकीवरही प्रभुत्व मिळवले. त्यामुळेच गदी माडगूळकर, शांता शेळके, आरती प्रभू, सुरेश भट, नाधो महानोर यांचे शब्द आपल्या दैवी सुरांच्या कोंदणाने त्यांनी सजवली. मराठीमध्येही आशाताईंनी उडती गाणी गायली. आशाताईंनी अनेक संगीतकारांसह गाणी गायली, मात्र एक संगीतकार हा अगदी त्यांच्या जवळचाच, म्हणजे साक्षात गानसम्राज्ञी लता मंगेशकर. लता दीदींनी संगीतबद्ध केलेल्या रेशम्याच्या रेगानी या लावणीवर आशाताईंनी असा काही ठसकेबाज सूर लावलाय की नकळतपणे या लावणीवर रसिक ताल धरतात. गझल असो, पॉप असो किंवा रिमिक्स गीत, या सगळ्यांमध्ये सहजपणे सामावणारा सच्चा सूर म्हणजे आशाताई. आशाताईंनी हिंदी, मराठीसह अन्य भाषांमध्ये गीतं गायली आहेत. सुमारे 20 भाषांमध्ये 12,000 अधिक गाणी गायली आहेत. तसेच अनेक अल्बमसाठी आपला स्वरसाज चढवलाय. तसं त्या कधी सिनेमामध्ये अभिनय करताना दिसल्या तर कधी रँक वॉक करताना दिसल्या. तसंच जगभर आशाज रेस्टॉरंटची स्थापना करून आपली कुकिंगची आवडही जोपासली. आशा त्यांनी आयुष्यात अनेक चढ उतार पाहिले, मात्र दुःखांचा डोंगर जरी कोसळला तरी पुन्हा हसत मुखाने नवी भरारी त्यांनी घेतली. त्यांच्या सुरांचा सन्मान नॅशनल अवॉर्ड, दादासाहेब फाळके पुरस्कार, पद्मविभूषण, लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर पुरस्काराने करण्यात आलाय. तसंच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये सर्वाधिक गाणी गाणारी गायिका म्हणून त्यांच्या नावाची नोंद झाली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असेच नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोकमत। स्मिता मांजरेकर, लोकमत.com।